गणनाथ मोहरीर, वॉशिंग्टन DC, USA. निवडलेला विषय द्रष्टे सावरकर, वयोगट 45 ते 60. माननीय परीक्षक वर्ग, स्पर्धेचे संयोजक व श्रोते हो, नमस्कार. मी गणनाथ मोहरीर, अमेरिकेतल्या वॉशिंग्टन DC येथून माझं भाषण सादर करताना अत्यानंद होतोय. स्वातंत्र्यवीर, क्रांतीवीर, भारत नरश्रेष्ठ सावरकरांबद्दल बोलायला 7 मिनिटंच काय, 7 जन्मसुद्धा नव्हे तर शतजन्म शोधिताना कमीच पडतील. खरं तर माझं गुणगान करीत बसू नका, माझ्यापेक्षाही अधिक पराक्रम करा असं स्वतः सावरकरांनीच म्हटलंय. तरी देखील त्या तेजोनिधी सावरकरांबद्दल बोलायला संधी मिळणं हे भाग्यच समजून मी 2 शब्द बोलतोय. मुळात स्पर्धेसाठी ठेवलेले सर्वच विषय सावरकरांच्या बाबतीत अथांग आहे. मी द्रष्टे सावरकर हा विषय निवडला आहे. द्रष्टा असणं म्हणजे केवळ भविष्य वर्तविणं एवढंच नव्हे तर भविष्याबद्दल खात्रीपूर्ण तळमळीची जाणीव व सूचना देणं. आपल्या परमप्रिय भारतभूमीवर व संस्कृतीवर येणाऱ्या संकटांची सावरकरांना नितांत जाणीव निर्माण झाली होती व तीच जाणीव त्यांच्या द्रष्टेपणातून दिसली. हे त्यांचं द्रष्टेपण इतिहासाच्या अभ्यासातून, भारतीय संस्कृतीच्या सखोल ज्ञानातून आणि तल्लख बुद्धीने केलेल्या अचूक विश्लेषणातून आलेलं होतं. हे द्रष्टेपण भारताला स्वतंत्र, समृद्ध व बलशाली होण्याच्या मार्गातील विघ्नांच्या भेदक जाणीवेतून निर्माण झालं होतं. पण केवळ द्रष्टेपणा दाखवून मोकळे होणारे सावरकर नव्हते, तर पुढे दिसणाऱ्या संकटांना तोंड देण्यास स्वतःला व समाजाला अनेक मार्गांनी तत्पर करणारे होते. म्हणूनच आपल्या बुद्धीचे अनेक पैलू, प्रतिभा, पराकोटीची कार्यशक्ती यातून क्रांतिकारक, समाजसुधारक, राजकारणी, साहित्यिक असे जे सावरकर निपजले त्यामागे त्यांचे द्रष्टेपणच कारणीभूत असावे. आपल्या ज्वलंत, थरारक, खडतर व दैदिप्यमान आयुष्यात सावरकरांनी दाखवलेले द्रष्टेपण हे काळानेच सिद्ध केलं. त्यांचं द्रष्टेपण सामाजिक, संरक्षण, सांस्कृतिक, राजकीय अशा चौफेर घडामोडींना स्पर्शून गेलं. अशा अनेक घडामोडींपैकी एक म्हणजे 1920 सालात झालेलं मोपल्यांचं बंड. हे बंड खिलाफत चळवळीनिमित्त मलबारात झालं. बंडाच्या नावाखाली भयानक दंगे झाले, शेकडो हिंदूंची कत्तल झाली, स्त्रियांवरती अत्याचार झाले. त्यावर 1926 साली सावरकरांनी मला त्याचे काय हे जळजळीत पुस्तक लिहिलं व त्यातून हिंदूंच्या निष्क्रियतेला व अलिप्तपणाला जाग करण्याचा प्रयत्न केला. कारण पुढे येऊ घातलेला जातीय कल हा त्यांना स्पष्ट दिसू लागला होता. या खिलाफत चळवळीला काँग्रेसचा मात्र पाठिंबा होता, पण हे धोरण आत्मघातकी आहे याची चाहूल सावरकरांना मात्र केव्हाच लागली होती आणि याविरुद्ध त्यांनी कायम कसून लिखाण केलं, प्रचार देखील केला. दुसरीकडे दलित वर्गाला समानता मिळवून देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलंय ते सर्वश्रुत आहे, परंतु हिंदू समाजाला एकत्रित व एकसंध करण्याकरता पतित पावन व शुद्धी या मोहिमा सावरकरांनी त्यापूर्वीच रत्नागिरीत सुरू केल्या होत्या आणि त्यावर सनातन्यांचा रोषही ओढून घेतला होता. पुढे राजकीय हेतूने घडवून आणलेल्या सवर्ण दलित संघर्षाला आधीच शांत करण्याचा हा त्यांचा द्रष्टा प्रयत्नच म्हणावा लागेल. राष्ट्र, संस्कृती व भाषा यांचा अजोड संबंध असतो याची पुरेपूर सावरकरांना जाणीव होती. त्यांनी आखलेली भाषाशुद्धी मोहीम हा त्याच जाणीवेतून झालेला व पुढील पिढीमध्ये सांस्कृतिक अभिमान रुजवण्याचा एक द्रष्टा प्रयत्न होता. अनेक राजकीय व संरक्षण मुद्द्यांवर सावरकरांचं अजोड दृष्टेपण दिसून येतं. धर्मांतर हे राष्ट्रांतर ठरते हे म्हणणारे सावरकरच, पाकिस्तानची निर्मिती म्हणजे पुढे येणारी संकटेच हे त्यांना पक्क ठाऊक होतं. सिंध प्रांत मुंबई प्रांतापासून वेगळा केला तर पुढे सिंधी हिंदूंचा विनाश ओढवेल असं त्यांनी 1925 साली सांगितलं, जे पुढे फाळणीच्या काळात अक्षरशः सिद्ध झालं. फाळणी होऊ न देण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करते असं जरी चित्र उभं केलं गेलं तरी पुढे काँग्रेस पाकिस्तानला मान्यता देईलच हे सावरकरांनी 1938 सालीच सांगितलं. तसंच सिंध व बंगाल प्रमाणे आसामचीही गत होऊ शकते हे 1940 सालीच सावरकरांनी बजावलं. सुदैवानं काँग्रेसनं त्यांचं ऐकलं व लोकसंख्येचं गणित कसं बसं जुळल्यामुळे आसाम फाळणीतून वाचला. तरी देखील आज 70 वर्षानंतर आसामात जातीय संघर्ष सुरूच आहे. अशीच कठोर भाकिते त्यांनी काश्मीर व हैदराबाद संस्थानांबद्दल केली होती. तिथे झालेले हिंदूंचे हाल, ओतली गेलेली राष्ट्रीय संपत्ती हे बघून सावरकरांचं दृष्टेपण पूर्णतः सिद्ध होतं. सावरकरांची आंतरराष्ट्रीय राजकारण व युद्धविषयक मुद्दे यावर देखील अचूक पकड होती. उदाहरणार्थ दुसऱ्या महायुद्धात जपानने पूर्वेकडून रशियावर चढाई केली नाही
तर जर्मनी व जपान यांचा पराभव अटळ आहे असं आश्चर्यकारक भाकीत त्यांनी केलं. त्यानंतरचा इतिहास सर्वांनाच ठाऊक आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताच्या संरक्षण धोरणामध्ये तिबेट, नेपाळ, भूतान या देशांचं महत्त्व जाणणारे सावरकरच. सत्ताधारांकडनं मात्र याविषयी भयंकर चुका झाल्या. तिबेटच्या मदतीला न जाणं, भारत चीन सीमारेषा न निश्चित करणं याचीच परिणिती भारत चीन युद्धात व लाजीरवाण्यात आहात झाली. चीनने अक्साई चीन हा भूभाग बळकावला, त्यातून चीन पाकिस्तान लष्करी दळणवळण संबंध सुरू झाले. ही आता संरक्षणदृष्ट्या मोठीच काळजीची गोष्ट होऊन बसली आहे. अशी अनेक देश हिताय भाकीते सावरकरांनी केली, पण राजकीय आकसातून आणि अज्ञानातून राजकारणी व सत्ताधाऱ्यांनी